Hello friends, welcome back to our YouTube channel English Developers. Friends, in this video we are going to learn the topic the necklace part first from 9th standard textbook. So friends, if you haven't subscribed to this channel yet, please subscribe it and hit the bell icon to get our latest video updates. So let's get start our video. The necklace म्हणजे तो रत्नहार. Matilda, a pretty and charming girl, married a clerk since she was born in a family of clerks. She felt fate had played tricks on her. She had no rich dresses or jewelry. Once she and her husband were invited by the Minister of Education. She had nothing to wear. Her husband gave her 400 francs for a dress. She borrowed some jewelry from her friends. Madame Forster. They went to the party and enjoyed themselves. Matilda danced wildly and had fun. They left for home at 4 in the morning and returned home to realize that the necklace was not round her neck. Matilda had lost it. प्रस्तुत पाठात नेकलेस म्हणजे हार विषय सांगितले आहे. मॅटिल्डा मुलीचा जन्म एका गरीब कारकुनाच्या कुटुंबात झाला. ही मुलगी सुंदर व आकर्षक होती. तिचे लग्न एका सामान्य शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यासोबत झाले. अनेक खोल्या असलेल्या हवेलीत महालात राहण्याचे तिचे स्वप्न असते, परंतु तिचे स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. तिच्याकडे महागडे व सुंदर कपडे नव्हते, तसेच तिच्याकडे दागिने देखील नव्हते, परंतु तिची मैत्रीण मात्र श्रीमंत असते. एके दिवशी मेजवानीला जाण्यासाठी ती आपल्या मैत्रिणीकडून हार उसनवार घेते व पार्टीला जाऊन मौज मजा करते. खूप आनंदी असते. मात्र घरी परत आल्यानंतर तो हार कुठेतरी हरवला हे तिला समजते व नंतर दुःखाचा डोंगर तिच्यावरती कोसळतो. परत बघा, दिस इज द पार्ट नंबर फर्स्ट. इट द पार्ट नंबर फर्स्ट. The necklace means तो रत्नहार. We can now see the part number first. Mathilde was a pretty and charming girl, born as if by an error of fate into a family of clerks. मॅटिल्डा एक अतिशय सुंदर आणि आकर्षक मुलगी होती. मात्र तिचे कमनशीब की काय, नशीब बघा फुटके म्हणून की काय, एका कारकुनाच्या कुटुंबात ती जन्माला आली होती. She had no means of becoming known, understood, loved, or be wedded to an aristocrat, and so she let herself be married to the minor official at the Ministry of Education. त्यामुळे कुणी तिला ओळखावे, तिला समजून घ्यावे, तिच्यावर जीवापाड प्रेम करावे आणि किंवा एखाद्या उच्च कुलीन व्यक्तीशी तिचे लग्न व्हावे असा काही योग तिच्या नशिबी नव्हता. म्हणून शिक्षण खात्यातील किंवा मंत्रालयातील एका कनिष्ठ कर्मचाऱ्याशी लग्न करण्यास तिने होकार दिला. She dressed plainly because she had never been able to afford anything better. ती साधेसे कपडे घालायची कारण चांगले कपडे परवडणे तिला शक्यच नव्हते. She suffered endlessly, feeling she was entitled to all the luxuries of life. पण आयुष्यातील सर्व चैनीच्या गोष्टी मिळवायचा आपल्याला हक्क आहे असे वाटून ती अपार दुःखी व्हायची. She suffered because of her shabby, poorly furnished house. तिचे घर जुनाट आणि गैरसोयींनी भरलेले होते, त्यामुळे तिचे जीवन कष्टाचे होते. All these things that another woman of her class would not even have noticed tormented her and
मेड हर रिसेंटफुल. या सर्व गोष्टी तिच्या स्तरातील दुसऱ्या एखाद्या स्त्रीला खटकल्याही नसत्या, पण हिला मात्र त्या गोष्टीचा खूप त्रास व्हायचा आणि चिड यायची. शी ड्रीम्स ऑफ अ ग्रँड पॅलेशियल मॅन्शन with vast rooms and inviting a smaller rooms, perfume for afternoon chat with close friend. जिथे प्रशस्त खोल्या असतील, हव्याशा छोट्या खोल्या असतील, ज्या जवळच्या मित्रमैत्रिणीबरोबर दुपारच्या निवांत गप्पासाठी सुवासाने भरून गेलेल्या असतील, अशा एखाद्या भव्य राजमालासारख्या घराचे स्वप्न ती नेहमी पाहत असे. Yet she had no rich dresses, no jewels, nothing, and these were the only things she loved. मात्र तिच्याकडे यापैकी काहीच नव्हते. ना महागडे कपडे होते, ना दागदागिने, आणि तरीही याच सर्व गोष्टीची तिला प्रचंड आवड होती. She wanted so much to charms, to be invited, to be sought after. तिला आकर्षक वस्तूंचा अगदी हेवा वाटेल अशा सर्व उंची गोष्टीचा हव्यास होता. She had a rich friends, of former schoolmates at the convent, whom she avoided visiting because afterwards she would weep with regrets, despair and mystery. तिची कॉन्व्हेंट शाळेतील एक मैत्रीण बालमैत्रीण होती, पण तिला भेटणे ही टाळायची, कारण भेटल्यानंतर तिला आपले हाल आठवून स्वतःविषयी कीव, निराशा आणि दुःख वाटून रडू येई. वन इव्हिनिंग हर हजबंड केम होम विथ अन एअर ऑफ ट्रम्प्स होल्डिंग अ लार्ज एनवलप इन हिज हँड. एके दिवशी संध्याकाळी तिचा नवरा विजयी मुद्रेने घरी आला. त्याच्या हातात एक मोठा लिफाफा होता. लुक, ही सेड, हिअर इज समथिंग फॉर यू. हे बघ, तो म्हणाला, तुझ्यासाठी मी काय आणलंय. शी tore open the paper and drew out a card on which was printed the words. तिने ते पाकिट फोडले आणि त्यातून एक पत्रिका बाहेर काढली. त्यावर लिहिले होते, द मिनिस्टर ऑफ एज्युकेशन अँड मॅम और मॅडम जॉर्ज रोम्प्युनू request the pleasure of young or Mr. and Mrs. Loisel's company at the Ministry of the evening of Monday, January 18th. त्याच्यावरती लिहिलं होतं, छापलं होतं, माननीय शिक्षण मंत्री आणि मादाम जॉर्ज रपिन्यू सोमवार दिनांक 18 जानेवारी रोजी सायंकाळी श्रीयुत व श्रीमती लॉयझेल यांना मंत्रालयात उपस्थित राहण्यासाठी स्नेहपूर्वक आमंत्रण देत आहेत. ऑन द इव्हिनिंग ऑफ मंडे जानेवारी 18, म्हणजे 18 जानेवारी रोजी सायंकाळी श्रीयुत व श्रीमती लॉयझेल यांना मंत्रालयात उपस्थित राहण्यासाठी स्नेहपूर्वक आमंत्रण देत आहेत. अशा आशय त्याच्यावरती प्रिंट केलेला होता. Instead of being delighted as her husband had hoped, she threw the invitation on the table resentfully and mutter, what do you want me to do with that? परंतु तिच्या नवऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे तिला आनंद होण्याऐवजी चिडून तिने निमंत्रण पत्रिका टेबलावर फेकून दिली आणि ती धुसफुसली. मी याचं काय करावं असं तुमचं म्हणणं आहे? And what do you expect me to wear if I go? आणि जर जायचंच असेल तर मी काय कोणते कपडे घालावे अशी तुमची अपेक्षा आहे? He hadn't thought of that. त्याने या गोष्टीचा विचार केला नव्हता. He stammered, why the dress you go to the theater in? चाचरतच तो म्हणाला, का बरं थिएटरमध्ये जाण्यासाठी जो ड्रेस तू घालतेस तो माझ्या मते तुला खूप छान दिसतो बा. इट सीम्स व्हेरी नाईस टू मी. म्हणजे माझ्या मते तर तो तुला खूप छान दिसतो, मग तो का परिधान करत नाहीयेस? ही स्टॉप स्टॉन डिस्ट्रेस टू सी हिज वाईफ क्राईंग. ही शटर, व्हॉट्स द मॅटर? पण आपल्या बायकोला रडताना पाहून तो दुःखी झाला आणि स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. लेट सी व्हॉट्स मॅटर, काय झालं मॅटिल्डा, काय झालं? लेट सी, आपण बघूया बा. मॅटिल्डा, हाऊ मच वुड अ सुटेबल ड्रेस कॉस्ट? तो म्हणतो, काय झालं मॅटिल्डा, आपण बघू काय करता येईल ते. एखाद्या योग्य ड्रेसची काय किंमत असेल ते आपण विचार बाबा, असं तो काचरतच किंवा चाचरतच बोलला.
She thought for a moment, computing the cost and also wondering what amount she could ask for without an immediate refusal. तिने क्षणभर विचार केला, किमतीचा हिशेब केला आणि त्वरित नकार येऊ नये म्हणून नक्की किती किंमत सांगावी याचा ती विचार करू लागली. ॲट लास्ट शी आन्सर हेसिटंटली. शेवटी तिने घोटमळतच ती बोलली. काय बोलली? आय डोंट नो एक्झॅक्टली बट आय थिंक आय कुड डू इट विथ 400 फ्रँक्स. मला नक्की माहीत नाही पण बहुतेक 400 फ्रँक्स मध्ये मी जमवून घेईन अशी ती बोलली. ही टर्न अ लिटल पेल बिकॉज ही हॅड बीन सेव्हिंग that exact amount to buy a gun for a hunting somewhere in the country near Natters with a few friends. बघा त्याचा चेहरा थोडा उतरला कारण बरोबर तेवढेच पैसे काही मित्राबरोबर नंतर जवळ एका प्रदेशात उन्हाळ्यातील शिकायसाठी बंदूक विकत घेण्यासाठी त्याने राखून ठेवले होते तेवढेच पैसे. However, he said, तरीही तो म्हणाला. काय बोलला? व्हेरी वेल, आय कॅन गिव्ह यू 400 फ्रँक्स. ठीक आहे, मी तुला 400 फ्रँक्स देतो. बट ट्राय टू गेट अ रिअली ब्युटिफुल ड्रेस. परंतु अतिशय खरोखरच सुंदर असा ड्रेस तू विकत घे. द डे ऑफ द पार्टी ड्रू नियर अँड द मॅडम लॉयझेल सीम सॅड, रेस्टलेस अँड anxious, दो हर ड्रेस वॉज रेडी. तिचा ड्रेस तयार होता पण तरीही पार्टीचा दिवस जसा जवळ येऊ लागला तसा मादाम लॉयझेल दुःखी व अस्वस्थ आणि बेचैन होऊ लागली. वन इव्हिनिंग हर हजबंड सेड टू हर, व्हॉट्स द मॅटर. एका सायंकाळी तिचा नवरा तिला म्हणाला, काय झालंय? यू हॅव बीन ऍक्टिंग स्ट्रेंज दिस लास्ट 3 days. गेले 3 दिवस तू विचित्र वागत आहेस, स्ट्रेंज वागत आहे बा. यू हॅव बीन ऍक्टिंग स्ट्रेंज, स्ट्रेंज म्हणजे विचित्र वागत आहेस. दिस लास्ट 3 days, गेल्या मागच्या 3 दिवसापासून तू विचित्र वागत आहेस. शी रिप्लाय, बा तिने उत्तर दिलं. काय उत्तर दिलं? आय एम अपसेट दॅट आय हॅव नो ज्वेल्स, नॉट अ सिंगल स्टोन टू वियर. माझ्याकडे दागिने नाहीयेत, घालायला एकही मौल्यवान रत्न नाही म्हणून मी दुःखी आहे. आय वुड रादर नॉट गो टू द पार्टी. त्यापेक्षा पार्टीला न गेलेलंच बरं, तिने उत्तर दिलं. यू कुड विअर फ्लावर्स, ही सेड. दे आर व्हेरी फॅशनेबल ॲट दिस टाइम ऑफ इयर. तू फुलं माळू शकतेस, तो म्हणाला. सध्याच्या काळात त्याची फॅशनच आहे. शी वॉज नॉट कन्व्हिन्स. कन्व्हिन्स म्हणजे पटणे, समजूत घालणे. शिबा तिची काही समजूत पटेना. द नेक्स्ट डे शी वेंट टू हिअर फ्रेंड्स हाऊस अँड टोल्ड हर ऑफ हर डिस्ट्रेस. दुसऱ्या दिवशी ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि तिने आपली व्यथा तिला सांगितली. डिस्ट्रेस म्हणजे व्यथा, दुःख. तिने तिला तिच्या मैत्रिणीला सांगितलं. मॅडम और मॅडम मॅडम फॉरेस्टियर्स मॅडम फॉरेस्टियर्स वेंट टू हर मिरर wardrobe, took out a large box, brought it back, opened it and said to Madame Loisel. Madame first years आपल्या आरशाच्या कपाटाशी गेली. त्यातून तिने एक मोठी पेटी बाहेर काढली आणि ती घेऊन ती परत आली आणि मादामा लॉयझनला म्हणाली, चूज माय डिअर, यातून निवड कर माझ्या लाडके, यातून निवड कर. फर्स्ट मॅटिल्डा सॉ सम ब्रेसलेट्स, देन अ पर्ल नेकलेस. मॅटिल्डाने प्रथम सोन्याची काही कडी पाहिली, मग एक मोत्याचा हार. तिने ते दागिने शी ट्रायड ऑन द ज्वेलरी इन द मिरर. तिने ते दागिने आरशात बघत घालूनही पाहिले. शी केप्ट आस्किंग, यू हॅव नथिंग एल्स, आणखी काही नाही तुझ्याकडे, ती विचारतच राहिली. व्हाय एस, बट आय डोंट नो व्हॉट यू लाईक. आहेत ना, पण तुला नक्की काय आवडेल हे मला नक्कीच ठाऊक नाहीये, असं ती बोलली. सडनली शी डिस्कवर इन अ ब्लॅक स्टेन बॉक्स अ सुपर्ब डायमंड नेकलेस अँड हर हार्ट बिगॅन टू बीट विथ अनकंट्रोल डिझायर. अचानक तिला एक काळ्या सॅटिनच्या पेटीमध्ये एक अप्रतिम रत्नहार दिसला आणि अनावर अभिलाषेने तिचे हृदय धडधडू लागले. हर हँड्स ट्रेम्बल ॲज शी टूक इट. थरथरत्या हाताने तो हार तिने उचलला. शी फास्टेन्ड इट अराउंड हर नेक अँड स्टूड लॉस्ट इन
ecstasy as she looked at herself. आपल्या गळ्याभोवती तो हार तिने गुंफला आणि हर्षभरित नजरेने ती स्वतःकडे स्थिमित होऊन पाहत राहिली. Then she asked anxiously, hesitating, "Would you lend me this jewel or just this?" मग तिने हळूच संकोचित विचारले, फक्त एवढाच हा हार घालायला मला देशील, असं तिने तिच्या मैत्रिणीला विचारलं. Why? Yes, of course. हो, का नाही, नक्कीच देईन. She threw her arms around her friend's neck repeatedly, then fled with her treasure. तिने आनंदाने आपल्या मैत्रिणीला मिठी मारली आणि तो आपला खजिना घेऊन ती झपाट्याने निघून गेली. The day of the party arrived. Madame Loisel's was a success. अखेर पार्टीचा दिवस उगवला. मादाम लॉयझेलला मोठे यश मिळाले होते. She was prettier than all the other women, elegant, gracious, smiling and full of joy. ती लावण्यवती, आकर्षक आणि खुश होतीच आणि इतर सर्व स्त्रियांच्या तुलनेत सर्वात देखणीही दिसत होती. She danced wildly with passion, forgetting everything in the triumph of her beauty and success, floating in the clouds of happiness. तिच्या सौंदर्याच्या आणि विजयाच्या उत्कट हर्षोल्लासात बेभान होऊन ती मुक्तपणे नाचत होती. यशाच्या सुखाच्या लाटावर जणू ती तरंगतच होती. Matilda and her husband left at about 4 o'clock in the morning. When they were finally in the street, they could not find a cab. बघा, पहाटे 4 वाजता मॅटिल्डा आणि तिचा नवरा तिथून निघाले. ते रस्त्यावर येऊन पोहोचले तरी त्यांना एकही टॅक्सी मिळेना. They walked down towards the Seine till they found one. सीनच्या दिशेने ते चालू लागले. सीनच्या दिशेने ते चालू लागले तेव्हा अखेर त्यांना एक टॅक्सी मिळाली. They were drove off their doors in the Rue de Martyrs, and sadly it was all over for her. Rue de Martyrs येथील त्यांच्या घराच्या दारापाशी टॅक्सीने त्यांना सोडले आणि अखेरीस तिच्यासाठी त्या सर्व गोष्टींची सांगता झाली. त्या सर्व गोष्टींचा शेवट झाला. In front of the mirror, she took a final look at herself in all her glory. आरशासमोर पुन्हा एकदा अभिमानाने तिने स्वतःला निहाळले. But suddenly she uttered a cry. परंतु एकदमच आणि ती एकदमच किंचाळली. She no longer had the necklace round her neck. तिच्या गळ्याभोवती तो रत्नहार गायब झाला होता. What is the matter? asked her husband. काय झाले? तिच्या नवऱ्याने तिला विचारले. She turned towards him, panic stricken. I no longer have Madame first year's necklace. मी माझ्याकडे तो मादाम फर्स्ट इयरचा हार नाही. त्यांच्याकडे वळून बेदरून ती म्हणाली. I stood up, distraught. What? How? That's impossible. तो गोंधळूनच उभा राहिला. काय? कसं? हे शक्य नाही. कशा प्रकारे ते कुठे गेलं? ते नक्की कुठे गायब झालं? नाउ कम टू दिस इज द फर्स्ट पार्ट ऑफ द नेकलेस.